मॉर्निंग फ्रेंड्स, आता आजचा टॉपिक आहे आपला की टॉपर्सचं डेली रुटीन काय असतं. खूप लोक सिलेक्ट झालेले एकदा यूपीएससीचा किंवा एमपीएससीचा रिझल्ट लागला की जे सक्सेसफुल कॅन्डिडेट्स असतात ते सांगतात की 15 तास अभ्यास केला, 16 तास अभ्यास केला. लेट मी टेल यू ऑल दॅट इज बुलशिट. अँड आय हॅव एकदा सिलेक्ट झाल्यानंतर थोडंसं इम्प्रेस करायला आणि थोडंसं मायलेज घ्यायला हे असं सांगणं हे फार स्वाभाविक आहे, कारण सत्कार होत असतात त्यामुळे ते वेगळ्या झोनमध्ये असतात. पण त्याचा इम्पॅक्ट बाकी ॲस्पिरंट्सवर काय पडेल त्याचा कदाचित तेवढा विचार केला जात नाही. त्याच्यामुळे मी एक जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांशी जे सिलेक्ट झालेले आहेत, सक्सेसफुल कॅन्डिडेट्स, ऑफिसर्स, ब्युरोक्रॅट्स, त्यांच्याशी माझा संपर्क आलेला आहे गेल्या 10-12 वर्षामध्ये. त्यामुळे मला माहिती आहे की नक्की त्यांनी काय केलेलं आहे, तेवढं इंटरॅक्शन झालेलं आहे. त्यामुळे मला त्यांचं डेली रुटीन काय आहे याबद्दल तुम्हाला आज काही अशा मिथ्स असतील तुमच्या, तर ते आपण काढून टाकूया आजच्या सेशनमध्ये. खूप जनरल आणि शॉर्ट मध्ये मी हे कव्हर करणार आहे. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टॉपरनी एखादी गोष्ट सांगितली तुम्हाला म्हणून ती करायलाच पाहिजे, किंवा सक्सेसफुल कॅन्डिडेटने सांगितलं म्हणून करायला पाहिजे असं अजिबात नाहीये. कारण लोकांना इम्युलेट करायला जाऊ नका. कोणीतरी 15 तास अभ्यास करते म्हणून तुम्ही 15 तास अभ्यास करू नका, किंवा कोणीतरी रस्त्यावरच्या दिव्याखाली बसून अभ्यास करते त्याच्या परिस्थितीमुळे म्हणूनच तो झाला, म्हणूनच त्याला इन्स्पिरेशन मिळालं म्हणून तुम्ही तसं करायला काही जाऊ नका. सो देर इज नो युनिव्हर्सल रुटीन. जर कोणी सांगत असेल की मी सकाळी पहाटे 3:30ला उठून अभ्यासाला बसायचो आणि मगच माझा अभ्यास, तसं मला जास्त लक्ष लागायचं, फोकस राहायचो मी आणि माझा अभ्यास जास्त चांगला व्हायचा, तसं तुम्ही करायला जाऊ नका. इट्स ऑल युअर डे. ऍक्च्युली इट्स युअर बॉडी, इट्स युअर बायोलॉजिकल क्लॉक. तुमच्या क्लॉकमध्ये काय सुटेबल आहे हे तुम्हाला वर्षानुवर्ष माहिती असतं. काही नाईट पर्सन्स असतात, काही डे पर्सन्स असतात. म्हणजे मी स्वतः नाईट पर्सन आहे. मला 2 वाजेपर्यंत मी झोपत नाही. 2 नंतर सकाळी उठून मला कुठे जायचं असेल तर आय एम रिअली स्ट्रेस्ड, एखादं काम करायचं असेल तर, कारण सकाळी 7 ते 9 तरी मला झोपायचं असतं. सो दॅट इज मी. प्रत्येकाचं ते वेगवेगळं असतं. तुमच्यासाठी काय आहे, तुम्ही कसे आहात ते तुम्हाला जास्त माहिती आहे. अशी दिवसाची कोणती वेळ आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला झोपणं मस्ट आहे, तो तुमचं झोपेचं पहिले स्लॉट तुम्ही बाजूला काढा. इट कॅन बी 2 to 9 फॉर मी. 7 hours, 7-8 hours आर सफिशियंट स्लीप. ते तुम्ही बाजूला काढा. तुमचं आयडियल आहे 10 to 6, आयडियल आहे 10 to 5, 9 to 5, 10 to 6. दिस आर आयडियल स्लीप टायमिंग्स. कारण या स्लीप टायमिंग्समध्ये तुमचे काही 11 to 1 रात्रीचा जो हा पिरियड आहे, त्या पिरियडमध्ये काही असे हार्मोन सिक्रेट होत असतात जे तुमच्या ओव्हरऑल फंक्शनिंग ऑफ बॉडीसाठी आणि हेल्थसाठी खूप चांगले असतात, ज्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासात पण मदत होते. असं सगळं म्हटलं जातं, पण हे जितकं खरं आहे तितकं हेही खरं आहे की तुम्हाला स्वतःला ओळखता आलं पाहिजे की तुमचा टायमिंग काय आहे, आणि त्याला तुम्ही झोपेचं ते 8 तास कोणते तुमचे ते मायनस केले पाहिजे. आता काही काही जणांना असं वाटत असेल झोपेचं डेली रुटीनमध्ये 8 तासाची झोप खूप जास्त वेळ जातो, मी त्याला कर्टेल करू का, तर त्याची गरज नाहीये. दॅट इज नॉट रेकमेंडेड. कारण कोणतीही एवढी अशी डिमांडिंग एक्झाम नाहीये की ज्याच्यासाठी तुम्हाला 15-16 दिवसाचे तास द्यायचे, ज्याच्यामुळे तुम्हाला झोपेचे नंबर ऑफ आवर्स कमी करायची गरज आहे. इट्स रिअली नॉट रिक्वायर्ड. स्लीप have a sound sleep for about 7 to 8 hours, and which part of the day you get nice sleep, you just choose that part of the day. Let that part of the day not be your exam time day. Like your prelim is always usually between 11 to 1 and 2 to 4. These are 2 slots of prelim paper. त्यामुळे तुमच्या बॉडी क्लॉकला तुम्ही असं ऍडजस्ट करा की साधारण तुम्ही 9 वाजता किंवा 8:30 वाजता तुम्ही उठताय, बिकॉज दॅट हेल्प्स यू. अचानक कंटिन्युअसली तुम्ही 8:30-9ला उठत राहिला तर तुम्हाला प्रिलिमच्या आधी पण एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीत. पण तुमची झोपेची वेळ जर असेल सकाळी 5 वाजता काही लोकांना झोपायची सवय असते, रात्रभर अभ्यास करतात आणि 4-5 वाजता झोपतात आणि 10-11 वाजता उठतात. मग अशा ठिकाणी हे असं जर तुमचं शेड्यूल असेल तर ओके, दॅट इज ओके टिल युअर एक्झाम इज रिअली अप्रोचिंग. मग प्रिलिमच्या 1 महिन्याआधी 1.5 महिन्याआधी तुम्हाला हा स्लॉट चेंज करायला लागेल अँड यू हॅव टू गेट अप ॲट 8 o'clock. सो युअर usually exam papers are between 10:30 to 6 o'clock. सो दिवसाच्या या भागामध्ये तरी तुम्हाला जागच राहायचंय, दुपारची झोप घ्यायची नाहीये.
कारण तुमच्या मेन्सची पेपरची वेळ असते दुपारी 2 ते 5, आय थिंक दुसरा पेपर तेव्हा असतो. त्यामुळे तुम्हाला दुपारी जेवल्यानंतर झोपायची सवय असेल तर ते सुद्धा डेली रुटीन मधनं तुमच्या काढायचं. सो ह्या परीक्षेच्या पर्टिक्युलर टाइम टेबलचा विचार करून तुमच्या झोपेची वेळ तुम्ही ठरवून घ्या आणि तुमच्या जेवणाची वेळ सुद्धा त्यानुसारच ठरेल की तुम्ही उठल्यानंतर 2 वेळा युजली जेवावं, असं माझं मत. लाईक दॅट्स क्वाईट आयडियल अँड दॅट्स very much known as Dikshit diet in Maharashtra, which is followed by most of the people for various reasons. आणि ते फार हेल्दी डाएट पॅटर्न आहे. त्यामुळे 2 वेळा तुम्ही कधी जेवताय डेली रुटीन मध्ये तुमच्या, हे तुम्ही स्वतःच तुमच्या बॉडी क्लॉकवर अवलंबून असेल. काही जण जे सकाळी 6ला उठतात त्यांना फर्स्ट मील मे बी 9 वाजता लागत असेल. काही जण जे 9 वाजता उठतात त्यांना कदाचित 11 वाजताही चालणार असेल. सो इट ऑल डिपेंड्स अपॉन वेन यू गेट हंग्री, वेन यू फील हंग्री, यू नो दॅट फॉर युअर सेल्फ. त्यामुळे कोणीतरी सांगताय म्हणून तुम्ही एम्युलेट करू नका. जर काही टॉपर सांगतात की मी दिवसात एकदाच जेवायचो, दॅट हेल्प्स मी टू कट डाऊन माय टाइम फॉर सेकंड मील, दॅट इज ऑल बुलशिट, बिकॉज इट ऑल डिपेंड्स अपॉन युअर बॉडी नीड, युअर एनर्जी लेवल्स. जर तुम्हाला एक वेळचं जेवण स्किप केल्यामुळे तुम्हाला खूप जास्त इतर प्रॉब्लेम पण येतात आणि इट रिअली इम्पॅक्ट्स युअर कॉन्सन्ट्रेशन अँड फोकस. त्यामुळे हे सगळं करायची खरंच गरज नाहीये. सो यू हॅव टू गिव्ह सम टाइम फॉर युअर स्लीप. 8 hours of sleep is necessary. 2 hours you have to spend having nice food, right food at right time. So another myth is that की रात्री जेव्हा सगळं शांत असतं तेव्हाच लक्षात राहतं, त्यामुळे रात्रीचाच अभ्यास केला किंवा पहाटेचा अभ्यास केला तर लक्षात राहतो. ओके, टू अन एक्सटेंड इट्स फाईन, कारण तुम्हाला डिस्ट्रॅक्शन्स नसतात, व्हेकल्सचे आवाज नसतात. दिवसाचा जो समा असतो आपल्या आजूबाजूचा त्याच्यापेक्षा पहाटेचा समा हा खूप जास्त एनर्जेटिक वाटू शकतं आपल्याला. आपण खूप शांत असतो मनाने, आजूबाजूला वातावरण असं असतं शांततेचं, सगळं जग असं उठत असतं. त्यामुळे दॅट इज व्हेरी आयडियल एन्व्हायरमेंट, ऑल दॅट इज अग्रीड. पण ते तुमच्यासाठी आयडियल आहे की नाही हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. कारण जर त्यावेळेस तुमची झोपेची वेळ असेल, जर तुम्ही उठूच शकत नसाल, जर तुमचं मनच लागत नसेल, तर तुम्हाला ते सगळं ट्राय करायची गरज नाही. तसं तुम्हाला स्वतःला त्या ढाच्यामध्ये टाकायची गरज नाही. उलट तुमचा ढाचा काय आहे हे तुम्ही स्वतः समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही अभ्यासाचं टाइम टेबल बनवा. सो यू कॅन स्टडी इन द डे ऑल्सो, यू कॅन स्टडी इन नाईट ऑल्सो, इट ऑल डिपेंड्स. जर तुम्ही नाईटमध्ये स्टडी करत असाल तर त्याच्यासाठीही गिल्टी वाटून घेऊ नका. काही लोकांना त्याबद्दल पण गिल्ट येतं. सो बी व्हेरी कम्फर्टेबल विथ युअर ओन सेल्फ फर्स्ट ऑफ ऑल. इफ यू आर अ नाईट पर्सन, बी व्हेरी कम्फर्टेबल, स्टडी इन द नाईट अँड sleep by at least 3:34 so that you get up by 10 o'clock, so that you can during your exam time it is not very difficult to get up at 10 o'clock and go to the center and reach center at right time. So these are some things. Now what you do, तुम्ही एकदा 8 तासाची झोप, 2 तासाचं जेवण आणि एक डेली कोर्स जे असतात आपले, ते सगळं 2 तासाचं आणि एक 2 तासाचं एंटरटेनमेंट असतं. तुम्ही तुमच्या मित्रांशी बोलता, टीव्ही बघता, थोडंसं काहीतरी चालत असता, अभ्यासाव्यतिरिक्त काही थोडंसं 2-3 पुस्तकं तुम्ही बाजूला ठेवली असतात, मोटिवेशनल बुक्स असतात ते वाचत असता, पॅरेंट्सशी बोलत असता, तुमचे सोशल मीडिया असतात, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याच्यावर तुम्ही थोडं एक 10-15 मिनिटं सर्फिंग करत असता, टाइम स्पेंड करत असता, ऑनलाईन काही गोष्टी असतात त्या चेक करत असता, तुम्ही क्लासेस मध्ये टीचर्सशी बोलत असता. अशा बऱ्याच गोष्टी असतात. दॅट कॉन्स्टिट्यूट्स अबाउट 2 to 3 hours ऑफ युअर डे. सो आय वोंट से दॅट इज स्टडी टाइम, कारण जरी तुम्ही हे सगळं करत असताना तुमच्या बॅक ऑफ द माइंडला स्टडी असतं, पण ऍक्च्युअली दॅट इज नॉट द टाइम विच यू ऍक्च्युअली एम्प्लॉय फॉर स्टडी. सो हे 8 तास झोपेचे गेले, 2-3 तास तुमचे डेली कोर्स मधले आणि जेवण आणि आंघोळ आणि ह्या सगळ्यातले गेले 3 तास आणि 1-2-3 तास तुमच्या एंटरटेनमेंटचे गेले, तर 8 आणि 7 14 तास तुमचे मायनस झाल्यानंतर तुमच्या हातामध्ये 10 तास होतात ते तुमचे अभ्यासाचे असतात. मग ते मात्र तुम्ही अभ्यासालाच द्यायला पाहिजे. काही मुलं असतात जी जॉब करत असतात. सिलेक्ट होणारे कॅन्डिडेट्स मधले 30 ते 40% पार्ट टाइम जॉब किंवा इतर कोणता तरी जॉब करत असतात आणि फायनान्शियली इंडिपेंडंट राहून करत असतात, कारण वयाच्या बऱ्याच
अशा एजला, असा स्टेजला असतात की पॅरेंट्स आणि बऱ्याच लोकांनी त्यांना मदत करणं सोडून दिलेलं असतं आणि त्यांनाही स्वतःला इतरांवर डिपेंड राहणं आवडत नसतं. असे बरेच फॅक्टर्स असतात ज्याच्यामुळे मुलं पार्ट टाइम किंवा फुल टाइम जॉब करत करत ही एक्झाम देत असतात. त्यामुळे नॉट नेसेसरली की तुम्ही जॉब करताय, तुमच्या डेली रुटीनमध्ये मंडे ते फ्रायडे तुम्हाला एका पर्टिक्युलर कामाला जावं लागतं म्हणून तुमचं सिलेक्शन होणार नाही. डोंट फील गिल्टी फॉर दॅट. अगेन डेली रुटीन कसं असायला पाहिजे, इट इज युअर कॉल. तुम्हाला फक्त एवढं माहिती असायला पाहिजे की निदान दिवसातले 4 ते 5 तास तरी तुमच्याकडे मिळतात. जर तुम्ही जॉब करत असाल तर 5 तासच मिळतात तुम्हाला वीकडेज मधले. मग तुम्हाला वीकेंडलाच तुम्हाला 2 दिवस असतात, शनिवार रविवार, जेव्हा तुम्ही जॉबला जात नसता तेव्हाचा तुम्हाला वेळ हा पूर्ण तुमचा असतो. सो दॅट एंटायर डे यू कॅन यूज फॉर युअर स्टडी, फॉर युअर गोल. आणि मग तिथे तुम्ही 14 तास अभ्यास करू शकता आणि कॉम्पन्सेट करू शकता जे वीकडेजमध्ये इतर मुलं तुमच्यापेक्षा जास्त अभ्यास करतात. तर नंबर ऑफ आवर्स तुम्ही कॉम्पन्सेट करू शकता. पण जरी तुम्ही 5 तास प्रोडक्टिव्हली अभ्यास करत असाल रोज, तरी सुद्धा ते सफिशियंट आहे. यू नीड नॉट फील की तुम्ही लॅग बिहाइंड कराल. यू विल बी रिअली लॅगिंग बिहाइंड बिकॉज यू आर पुटिंग ओनली 4 to 5 hours. बिकॉज यू नेव्हर नो की अभ्यासाला स्टडी टेबलवर बसून सुद्धा एखादा मुलगा अभ्यासच करतोय. कितीही शांत वातावरण असलं, स्टडी रूम असली, आजूबाजूची सगळी मुलं अभ्यास करतात, व्हेकल्सचा आवाज नाहीये, बाकी कसलाच आवाज नाही, पिन ड्रॉप सायलन्स आहे, पण त्या मुलाच्या मनात काय चाललंय आणि त्याचं किती लक्ष अभ्यासावर याची गॅरंटी कुणीच घेऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही आणि मी इथे बसून हा विचार करूच शकत नाही की इतर मुलं किती प्रोडक्टिव्हली प्रत्येक तासाचा उपयोग करतात. त्यामुळे डोंट बी व्हेरी टेन्स. जस्ट बी think about yourself, think about your limitations, think about your responsibilities. Don't be guilty if you are having to give time to your other things like your job, your part-time job, your family commitments which are very very pertinent. काही गोष्टी असतात ज्या तुम्ही अवॉइड करू नाही शकत. So don't be guilty for that. Make all things can be part of your daily routine, but still you can do your best and you can still clear this examination. प्रत्येकाचा हे सब्जेक्टिव्ह आहे की डेली रुटीन काय असेल. देर कॅनॉट बी अ स्टिरियोटाइप प्लॅन ऍक्च्युली. फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही डेली रुटीनमध्ये आता हे जे अभ्यासाचे तास तुमच्याकडे आहेत, जे तुमचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही किती प्रोडक्टिव्हली करता त्याच्यासाठी सेट डिफिकल्ट गोल्स फॉर एव्हरी आवर विच यू आर स्टडिंग. तुमचा गोल असेल 10 पानं वाचायची असतील तर 12 पानांचा गोल ठेवा, ज्याच्यामुळे जास्त 2 पानं वाचून होतील. कीन वर्ड्स तुम्ही नोट्स मेकिंग पण सायमल्टेनियसली करा, ज्याच्यामुळे ते लक्षात राहील. सो देर आर व्हेरियस टेक्निक्स विच वी विल डिस्कस इन अदर लेक्चर्स. पण डेली रुटीन, सेट युअर डेली रुटीन ॲज पर युअर ओन body clock, as per your own needs, as per your own limitations, as per your own family and other financial commitments, and as per your own comfort. Then only you will be able to remember everything what you read.